नमस्कार मैत्रिणींनो, सुगरणीचा ओटा या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे। आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की आपण साठवलेल्या साईपासून लोणी कसं काढायचं आणि त्या लोण्यापासून साजूक तूप कसं बनवायचं। तूप बनवताना आपल्याला अनेक अडचणी येतात, जसं की आपलं तूप रवाळ होत नाही किंवा लोणी काढताना ताकापासून लोण्याचा गोळाच वेगळा होत नाही। तर हे या अडचणी आपल्याला दूर करण्यासाठी काय काय उपयोगी माहिती असू शकते हे मी आज सर्व गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे। तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमचं एक लाईक आणि एक सबस्क्रिप्शन माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे। चला तर मग तुम्हाला मी आज छोट्या छोट्या गोष्टींपासून हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की आपल्याला साईपासून लोण्यापासून तूप बनवताना काय काय काळजी घ्यावी लागते आणि येणाऱ्या अडचणी आपण कशा दूर करू शकतो। चला तर मग सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला। आता इथे मी 8 दिवसाची साई घेतलेली आहे। यामध्ये मी सुरुवातीलाच थोडंसं विरजण टाकून मी रोजची साई यामध्ये साठवत होते आणि हे भांडं मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं। तर यापासून लोणी बनवायच्या आधीच्या रात्री मी हे बाहेर काढून ठेवते, मग दुसऱ्या दिवशीपर्यंत याचं पूर्ण दही होतं। चला तर मग ही साय आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया। यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून याला आपण छान मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे। 1 मिनिटभर आपल्याला याला फिरवावं लागेल, जेणेकरून लोणी यायला मदत होईल लवकर। याचप्रमाणे आपण उरलेली साई मिक्सरमधून काढून घेऊ। तर मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता इथे आपण पूर्ण साई मिक्सरमधून आपण फिरवून घेतलेली आहे। हे भांडं एकदा विसरून आपण त्यामध्ये थोडंसं पाणी टाकू, पण यामध्ये तुम्ही पाहू शकता की यामध्ये लोण्याचा गोळाच आलेला नाही आहे। तर अशा वेळेला काय करायचं मैत्रिणींनो, एक चमचा घ्यायचा आणि त्याच्या वरचा थर फक्त आपण चमच्याने फिरवत राहायचं, कंटिन्यू फिरवत राहायचं। हळूहळू तुम्हाला दिसेल त्यामध्ये थोडासा घट्टपणा आणि लोण्याचा थोडासा गोळा बनायला सुरुवात होईल। त्यावर आपण माठातलं थंड पाणी किंवा फ्रीजमधलं थंड पाणी हाताने थोडंसं शिंपडून घ्यायचं, 1 ते 2 वेळा। 2 वेळाही गरज पडत नाही, एकदा घेतलं तरी होऊन जाते। ते चमच्याने सतत वरचा थर आपल्याला फिरवत घ्यायचा आहे, कंटिन्यू फिरवत राहायचं आहे। हळूहळू तुम्हाला दिसून येईल की तो थर घट्ट होत चालला आहे, म्हणजेच काय तर त्यावरचं लोणी हे एकजीव व्हायला सुरुवात झालेली आहे। तर अशा पद्धतीने आपल्याला चमचा फिरवत राहायचा आहे। तुम्ही पाहू शकता लोण्याचा गोळा छान वेगळा होत आहे ताकापासून। ही खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो। अनेकदा आपल्याला ही अडचण येते की आपण छान दही विरजवलेलं असतं, साय साठवलेली असते, परंतु लोण्याचा गोळाच वेगळा होत नाही। तर त्यावर उपाय म्हणजे ही एवढी सोपी पद्धत आहे। तुम्ही छान पाण्याचा शिडकावा टाका आणि चमच्याने फिरवून ते लोणी आपण ताकापासून वेगळं करून घेऊ शकतो। आपण त्याच भांड्यामध्ये मी हे लोणी काढून घेतलेलं आहे। स्वयंपाकघरात आपल्याला एक काळजी घ्यावी लागते की एक काम करताना जास्त भांडी खराब होता कामा नये, जेणेकरून कमीत कमी भांड्यामध्ये आपलं काम झालं पाहिजे। आता हे लोणी आपण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या लोण्याला आंबटपणा राहणार नाही आणि आपल्या तुपालाही खूप छान सुगंध येईल। जर हे लोणी छान धुतलं गेलं नाही तर तूपही आंबटसर लागतं। आता आपलं लोणी काढून आपण कढईमध्ये घेतलेलं आहे आणि गॅस सुरू केलेला आहे। आता हे तूप आपल्याला छान लोणी कढवून घ्यायचं आहे आणि तूप बनवायचं आहे। तुम्ही पाहू शकता हे लोणी वितळायला सुरुवात झालेली आहे। तर लोणी चमच्याने हलवून छान वितळल्यावर तुम्ही पाहू शकता की यामध्ये फेस येत आहे पांढरा। तर हा फेस येताना सुरुवातीला काय काळजी घ्यायची आहे की तुम्हाला चमच्याने हलवावं लागेल, नाहीतर तूप उतू जाण्याची
शक्यता असते। आणि अजून एक काळजी घ्यायची आहे की गॅस हा मंद ठेवायचा आहे, मंद आचेवर आपल्याला तूप बनवायचं आहे। तुम्ही जेवढा गॅस कमी ठेवाल, मंद ठेवाल, तेवढं तुमचं तूप रवाळ बनण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे। सुरुवातीला हा पांढरा फेस येतो, त्यामुळे सुरुवातीला काळजी घेऊन तुम्ही ते चमच्याने हलवून उतू जाणार नाही याची काळजी घ्या। आता तुम्ही पाहू शकता यावर फेस येणं बंद झालेलं आहे, छान नितळ तूप आपल्याला दिसू लागलेलं आहे। आता इथे आपल्याला काळजीपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे की ते जे बबल्स येतात, ते जे छोटे छोटे बुडबुडे येतात या तुपावर, ते कोणत्या पद्धतीचे येतात। जर ते छोटे छोटे येत असतील तर याचा अर्थ की आपलं तूप अजून कच्चं आहे, ते पूर्ण बनलेलं नाही आहे। त्यामुळे कंटिन्यू तुम्ही पाहत राहा। हे पहा, यामध्ये मी तुम्हाला छान पद्धतीने दाखवत आहे, छोटे आणि मोठे बबल्स यामध्ये दोन्ही प्रकारचे दिसत आहेत। याचा अर्थ अजून आपल्याला तूप पूर्णपणे बनलेलं नाही आहे। जेव्हा छोटे बुडबुडे कमी होऊन मोठे बुडबुडे यायला लागतील तेव्हा आपण समजून जायचं की आपलं तूप बनत आलेलं आहे। हे पहा, इथे तुम्ही पाहू शकता, इथे मी अगदी सावकाश पद्धतीने तुम्हाला दाखवलेलं आहे की कसे फक्त छोट्यामधून मोठे बबल्स बाहेर येत आहेत। याचा अर्थ काय आहे की आपलं तूप आता अगदी तयार झालेलं आहे। हे पहा, मी तुम्हाला चमच्याने सरकवून दाखवते, मध्ये नितळ स्वच्छ तूप तुम्हाला दिसत आहे। पाहू शकता तुम्ही मोठे मोठे बुडबुडे कसे येत आहेत यावर। तर मैत्रिणींनो, या काही मोजक्या गोष्टी असतात की ज्या आपल्याला माहिती असलं की ती गोष्ट करण्यासाठी आपल्याला खूप सोपी जाते। आता आपण ही कढई गॅसवरून खाली उतरवून ठेवलेली आहे आणि आता तूप आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे। तुम्हाला जर वाटेल की समजा तुमचं तूप थोडंसं जास्त गरम झालं आहे, अशा वेळेला काय करायचं, तर ते करपू नये यासाठी कढई थंड पाण्यामध्ये ठेवायची, जेणेकरून त्या तुपाचं तापमान जे आहे ते लवकर कमी होण्यासाठी मदत होईल। तर अशा पद्धतीने आपलं साजूक तूप तयार आहे। हे थंड झाल्यावर खूप रवाळ आणि खूप सुरेख दिसतं, खायलाही खूप छान लागतं। तर मैत्रिणींनो, या सांगितलेल्या टिप्सनुसार तुम्ही नेक्स्ट टाइम नक्की साईपासून छान लोणी आणि साजूक तूप बनवाल याची मला खात्री आहे। हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा। आणि तुम्ही पाहू शकता की आपल्याला कढईमध्ये जे तूप काढलं आहे आपण, त्यामध्ये खाली वेस्ट काहीही गेलेलं नाही आहे, कढई अगदी स्वच्छ आहे। तुम्ही पाहू शकता आता हे तूप थंड झालेलं आहे, मी तुम्हाला चमच्याने काढून दाखवते। हे किती छान रवाळ टेक्स्चर आलेलं आहे याला। चला तर मग मैत्रिणींनो, हे साजूक तूप तुम्ही मस्त एन्जॉय करा, गरम गरम वरण भातासोबत, गरमागरम पुरणपोळीसोबत याचा आस्वाद घ्या आणि तृप्त व्हा। तोपर्यंत टाटा, बाय बाय, मस्त खा, मस्त रहा, आनंदी रहा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये। तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद।